नमस्कार, सुजान संगोपन मध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण लहान मुलांसाठी उपयुक्त अशा घरामध्ये उपयुक्त अशा बऱ्याचशा वस्तूंचे प्रोडक्ट रिव्ह्यू पाहिलेले आहेत। आज आपण घरच्या घरी मोड आलेली छान सोप्या पद्धतीने कडधान्य कशी बनवायची यासाठी एक स्प्राउट मेकरचा रिव्ह्यू पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण कडधान्य सोप्या पद्धतीने कशी बनवू शकतो हे देखील पाहणार आहोत। कडधान्य बनवणे हे थोडंसं किचकटीचं काम आहे, पण ह्या स्प्राउट मेकरच्या मदतीने अगदी सहज आणि अगदी छान बाजारात विकत मिळतात तशी कडधान्य बनवणं सोपं होतं। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्स सोबत शेअर करा। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा। हे आहे स्प्राउट मेकर। हे स्प्राउट मेकर मी Amazon वरून मागवलेलं आहे। हे 2 कंपार्टमेंटचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये मी 2 प्रकारचे कडधान्य बनवू शकते। तर हे स्प्राउट मेकर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही Amazon वरून मागवून घेऊ शकता। डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी याची लिंक दिलेली आहे। आता याच्यामध्ये कडधान्य कशी बनवायची हे आपण पाहूया। यासाठी मी साधारण 9 ते 10 तास हे मूग आणि मटकी कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित भिजून झाल्यानंतर आपण ह्या स्प्राउट मेकरच्या दोन कंटेनर मध्ये हे घालून घेऊया। हे घालताना ही जी लाल कॅप दिसते आहे त्याच्या बाजूने ते कडधान्य आली पाहिजेत, कॅप पर्यंत कडधान्य भरायची नाहीत। अशा पद्धतीने मी 2 कडधान्य भरून घेतली आणि तिसरा जो कंपार्टमेंट होता खालचा त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे। आता हे लावताना ही जी लाल कॅप आहे ती एकमेकांच्या विरुद्ध बाजूला असायला हवी, अशा पद्धतीने लावून घ्या आणि त्या कॅपच्या जवळपास कडधान्य जाऊ देऊ नका, म्हणजे हवा व्यवस्थित खेळती राहते। तर अशा पद्धतीने विरुद्ध बाजूला ती लाल कॅप राहील अशा पद्धतीने हे लावून घ्या आणि त्याच्यावरती हे टोपण लावून साईडला ठेवून द्या। साधारण 10 ते 11 तासामध्ये किंवा हिवाळा असेल तर 12 ते 13 तासामध्ये याला छान मोड येतात। आपण पाहूया, हे मी 11 तासानंतर म्हणजे रात्री लावलं आणि सकाळी आपण पाहतोय तर किती छान मोड आलेले आहेत। याला आपण हे काढून पाहूया। मस्त अगदी बाजारात विकत मिळते तशा पद्धतीचे मोठे मोठे मोड याला खूप छान आलेले आहेत। बऱ्याच वेळा काय होतं, कडधान्य बनवताना कधी ते चिकट होतात किंवा कधी त्याला मोड व्यवस्थित येत नाहीत किंवा कधी त्याचा वास सुटतो। तर ह्या स्प्राउट मेकरच्या मदतीने जर तुम्ही स्प्राउट्स बनवत असाल, कडधान्य बनवत असाल मोड येण्यासाठी, तर हे खूप इझी जातं। आपण पाहू शकतोय काल आपण जी इथे थोडी जागा ठेवली होती ती ही पूर्ण भरून घेतलेली आहे आणि प्रत्येक मूग किंवा मटकीला छान मोड आलेला आहे। आपण जनरली कपड्यामध्ये बांधून ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस तो कपडा खराब होतो किंवा त्याचा खराब वास यायला लागतो, तर असं याच्यामध्ये काहीही होत नाही। अशा पद्धतीने इतके छान मोड सहज येतात आणि त्यानंतर आपण हे धुवून सुकवून ठेवू शकतो। पुढच्या वेळी ज्यावेळी आपल्याला वापरायचं त्यावेळी अशाच पद्धतीने हे वापरू शकतो। तर मी माझ्या घरी कडधान्य बनवण्यासाठी मी कधीही बाजारातून विकत कडधान्य आणत नाही, मोड आलेली कडधान्य आणत नाही। अशा पद्धतीने मी हे घरीच बनवतो आणि हे खूप छान बनतात। पाहू शकतायत आपण प्रत्येक मुगाला आणि मटकीला याला मोड आलेले आहेत आणि याचा वास अजिबात येत नाहीये, त्यामुळे हे खूप चांगल्या पद्धतीने तयार होतात। तर तुम्हाला जर हे स्प्राउट मेकर हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्या लिंक वरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता। आणि तिसऱ्या जो खालचा सगळ्यात कंटेनर होता त्याच्यामध्ये जे मी पाणी ठेवले ते आहे असं राहिलेलं आहे। माझ्या मुलाला कडधान्य खायला खूप आवडतात, तो कच्ची देखील खातो, तर त्याच्यासाठी मला हा खूप फायदेशीर ठरलेला प्रोडक्ट आहे। हा मी वापरत आहे। तुम्हालाही हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेल्या लिंक वरून तुम्ही मागवून घेऊ शकता। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांचे खेळ कसे असावे याबद्दलचे बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्स सोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा। थँक्यू।